नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अधिक मास निमित्ताने केलेले तीळ आणि गुळाचे धोंडे करून दाखवणार आहे। अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये आणि चवीला असे चवदार झटपट तयार होणार आहे। तर आता वेळ न घालवता आपण लगेच हे धोंडे कसे बनवायचे हे पाहूया। पण अजूनपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राइब करा आणि साइडची बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा। धोंडे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक बाउल भर असे तीळ घेतलेत, कारण आपल्याला 33 धोंडे करायचे। तर या बाउलमध्ये बरोबर 35च्या वरती होतील। तर हे पहा, आता कढईमध्ये आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे। एकदम खमंग आपल्याला मंद आचेवरती लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे। तिळाचा कोणताही पदार्थ बनवा, फक्त तीळ हे खमंग असे भाजले पाहिजेत, म्हणजे जो पदार्थ आपण बनवला त्याला एकदम भारी अशी चव येते। तर हे पहा, या तिळामध्ये जे तुम्हाला काळं दिसते तर हे सुद्धा एक काळाच तीळ आहे, कारण आपल्या घरच्या शेतातले असल्यामुळे हे असे काळसरच आहेत थोडेसे, आणि दुकानामधले जे एकदम पांढरे शुभ्र असतात। पण दुकानापेक्षा आपल्या घरच्या तिळाचा कोणताही पदार्थ हा चवदार लागतो। तर आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकले आणि एक बाउल असा खिसलेला गूळ, म्हणजे आपण जेवढे तीळ घेतले होते त्यापेक्षा थोडासा गूळ कमी घेतलाय। तर गुळाचा आपण नॉर्मल पाक करून घेणार आहोत, म्हणजे एक तारी, जास्त पण कडक होऊ द्यायचा नाही, नाहीतर हे जे आपण धोंडे बनवणार आहेत ते एकदम कडक होतील। तर आता याच्यामध्ये मी काजू बदामाचे थोडे जाडसर असे तुकडे टाकलेत। तर यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा थोडासा खीस सुद्धा टाकू शकता। आता हे भाजलेले तीळ आपण या गुळामध्ये मिक्स करून घेऊ। गुळ आपला जास्तही झाला नाही आणि कमी झाला नाही, एकदम परफेक्ट असं प्रमाण झालंय। तर हे पहा, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला हे थोडंसं कोमट होण्यासाठी खाली मी उतरवून ठेवते, आणि जास्त थंड सुद्धा होऊ द्यायचं नाही। आणि हे कोमट आहे तोपर्यंतच पटापटा आपण हे गोल गोल लाडू करून घेणार आहोत त्याचे। आपण संक्रांतीला सुद्धा हे लाडू करू शकतो, म्हणजे नियमित संक्रांतीलाच करतो, पण आपल्याला आता या अधिक महिन्यामध्ये धोंडे म्हणून याचा वापर करायचा आहे। तर हे पहा, तर तुम्ही प्लास्टिकच्या साहाय्याने किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने पाहिजे त्या आकाराचे हे आपण गोळे करू शकतो। तर या ठिकाणी मी हाताला थोडंसं पाणी लावलंय, म्हणजे ते एकतर पोळणार नाही आणि हाताला ते तीळ आणि गूळ चिटकणार नाहीत। तर तुम्ही थोडंसं तुपाचा सुद्धा हात घेऊ शकता। तर हे पहा, अशा छोट्या छोट्या आकाराचे मी सुरुवातीला लाडू करून घेतलेत आणि थोडंसं दोन्ही हाताने याला प्रेस केलं। हे पहा, तर अशा प्रकारे मी 33 हे धोंडे करून घेतलेले आहेत। तीळ भाजण्यापासून तर हे धोंडे पूर्ण होईपर्यंत मला 20 मिनिट लागलेले आहेत। अगदी झटपट तयार झालेत हे धोंडे। या अगोदर व्हिडिओमध्ये मी पुरणाचे धोंडे देवासाठी केले होते 33, आणि त्यानंतर उकडीचे गाईसाठी केले होते, आणि आता हे जे आहे ते ब्राह्मणासाठी केलेले आहेत। यानंतरचे जे मी धोंडे बनवणार आहे तर ते अनारशाचे बनवणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा। आणि हे धोंडे तिळाचे कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। तर माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।